ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑलवर प्रेस करा. त्यामुळे पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळून जातील. तर मित्रांनो, आज आपण बॉयज बीट्सिंग स्टेटस व्हिडिओ एडिटिंग घेऊन आलोय. तर अशा प्रकारचा व्हिडिओ फक्त बॉयजच नाही तर गर्ल्ससुद्धा बनवू शकता. आणि मित्रांनो, आपण जे व्हिडिओमध्ये मटेरियल वापरलेले आहे व्हिडिओसाठी ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलला जॉईन तिथे आपण फ्रीमध्ये मटेरियल देत असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ बनवताना काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करा. तुमच्या प्रश्नाचा रिप्लाय मी नक्कीच देईल. तर चला मित्रांनो, आताच व्हिडिओ बनवायला घ्या. पण त्याआधी व्हिडिओ कसा बनवला आहे ते बघून घ्या. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ एडिटिंगला स्टार्ट करूया. तर सर्वात पहिलं तुम्हाला इथे VPN ओपन करायचं आहे, ते कनेक्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथे डेटा तुमचा ऑन ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ते गाजर दिसते त्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे बरोबर चिन्हावर क्लिक करायचं आहे. तर इथे बीट्स लावलेले आहेत. त्यानंतर हे सर्व फोटो आहेत ते इथे बीट्सनुसार इथे ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला इथे फोटो चेंज करायचे असेल तर तुम्हाला त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे चेंजेस करू शकता. तर मी आहे तसंच ठेवतोय. त्यानंतर जो पहिला फोटो आहे तो तुम्हाला जिथे तुम्हाला येलो डॉट दिसतोय सॉन्गच्या खाली तिथपर्यंत अशा प्रकारे इथे लावायचा आहे. त्यानंतर तुम्ही झूम करू शकता. त्यानंतर जिथे जिथे तुमच्या इथे डॉट आहेत, जिथे जिथे बीट्स लावलेले आहेत तिथे तुम्हाला बरोबर त्यावर यायचं आहे आणि तुम्हाला इथे फोटोवर क्लिक करायचं आहे आणि इथे स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पुढचा पार्ट आहे तो डिलीट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. तर त्याआधी तुम्ही इथे ओव्हरले व्हिडिओ आहे ती डिलीट करून घ्यायची आहे. तर मी ओव्हरले व्हिडिओ इथे डिलीट करतो. तर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. मला हा जो ऑप्शन दिसतोय याच्यावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ती ओव्हरले व्हिडिओ आहे तिथे तुम्हाला इथे डिलीटचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे खाली. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि हे सर्व फोटो आहेत ते बीट्सनुसार ते लावून घ्यायचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे येलो डॉटवर यायचं आहे तुम्हाला
ते फोटोवर क्लिक करायचं आहे वरच्या आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो पुढचा पार्ट आहे तो डिलीट करायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला सर्व फोटो आहेत ते बीट्सनुसार इथे लावून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व फोटो आहेत ते इथे बीट्सनुसार इथे लावून झाल्यानंतर तुम्हाला या फोटोना इफेक्ट लावायचा आहे. तर सर्वात पहिला मोठा फोटो आहे त्यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसत आहेत, त्यामध्ये तुम्हाला एक स्टाईलचा ऑप्शन दिसेल खाली, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 3D झूम प्रोवाला इथे इफेक्ट लावून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे तो इफेक्ट लागलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे बरोबर चिन्हावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मस्तपैकी इफेक्ट इथे लागून जाईल 3D मध्ये तुमचा. त्यानंतर ह्या फोटोना इफेक्ट लावायचा आहे पुढच्या. त्यासाठी तुम्हाला इथे त्या फोटोवर पहिल्या फोटोवर क्लिक करायचं आहे. जे छोटे फोटो आहेत त्यामधल्या पहिल्या फोटोवर इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला इथे पेंडुलम 1 वाला इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर दुसरा फोटो आहे त्यावर क्लिक करायचा आहे आणि तुम्हाला इथे पेंडुलम 2 वाला इथे इफेक्ट लावायचा आहे. त्यानंतर पुढच्या फोटोवर यायचं आहे आणि पेंडुलम 1 वाला इफेक्ट लावायचा आहे. अशाच प्रकारे तुम्हाला पेंडुलम 1, पेंडुलम 2 अशा प्रकारे इफेक्ट इथे लावत जायचं आहे. तर मी सर्व इफेक्ट आहे ते लावून घेतो. तर तुम्हाला इथे पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 वाला इफेक्ट नको हवा असेल तर तुम्ही इथे डिस्टॉर्ट लेफ्ट अँड डिस्टॉर्ट राईट वाला इफेक्ट लावू शकता. तर मी इथे डिस्टॉर्ट लेफ्ट वाला इफेक्टसुद्धा लावून दाखवतो तुम्हाला. त्यानंतर डिस्टॉर्ट राईट. तर अशाच प्रकारे तुम्ही हा इफेक्ट लावू शकता. तर तुम्ही कोणताही इफेक्ट इथे डनच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे.